झपाटलेल्याची बाधा टळू दे, पिसाटलेल्याची पाप जळू दे, अडकलेल्याला मुक्ती मिळू दे, कापाच गाऱ्हाण देवा फळू दे. हात पडलो नको ते घडलं अन झाला बघा आता कसा गुंतारे. घरही फिरले वासेही फिरले अन लागलाय माझ्या पाठी भुंगारे अंगारे. कसा वाटला चित्रपट? एकदम सगळ्यांची भूमिका एकदम चांगली झाली, त्यामुळे पिक्चर एकदम एक नंबर झाले. ते समोर बघाय माझ्या आयुष्यातला पहिला चित्रपट, खूप छान वाटलं. झालं की भूत नसतंच. चर्चा गप्पांना आलाय भूत, भूतांना झाडाला धरलंय की झाडानं धरलंय भूत.